आपण इथे ओरिओचे बिस्किट्स घेतलेले आहेत या बाउलमध्ये, तर त्याच्यातून आपण हे असे क्रीम काढून घेत आहोत। तर सगळ्या बिस्किटांच्या अशा आपण क्रीम काढून घ्यायच्या आहेत बघा अशा पद्धतीने, आणि तुकडे करून मिक्सर मधून आपण ग्राइंड करून घेणार आहोत। मिक्सर मधून ग्राइंड करून घेतल्यानंतर आपण इथे थोडं थोडं दूध ऍड करून हे मळून घ्यायचं आहे चांगलं अशा पद्धतीने। आता यानंतर आपण ही जी व्हाईट क्रीम आहे यामध्ये 2 चमचे ड्रायफ्रुट्स पावडर ऍड करत आहोत आणि असा गोळा बनवून घेतलेला आहे। आता आपण मोदकच्या ह्या मोल्डला थोडंसं तूप लावून घेतलं आहे। यामध्ये आता आपण हा थोडासा गोळा करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण असा भरून घेऊयात बघा अशा पद्धतीने थोडं थोडं प्रेस करायचं आहे। आता होल बनवलेलं आहे आपण, त्यामध्ये ही जी क्रीम आहे ती आपण इथे ऍड करत आहोत आणि असं प्रेस करायचं आहे। तर अशा प्रकारे आपले हे ओरिओचे मोदक तयार झालेले आहेत आणि बिना गॅसचे आपण केलेले आहेत। तर अशा पद्धतीने सगळे मोदक आपण बनवून घेऊयात बघा। अशा पद्धतीने आपले झटपट असे मोदक तयार झालेले आहेत, तर खूप डिलिशियस सुद्धा दिसत आहेत ना। चला तर मग बनवायला घ्या आणि अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा। चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत। खात रहा, स्वस्त रहा। थँक यू।